मी कृष्णा सावंत. मी पुण्याहून आलो होतो. मला न्यू रूल्सबद्दल बाहेरूच माहिती मिळाली. माझ्या मित्रांनी पहिली इथं सर्जरी झाली होती आणि त्याच्या थ्रू मी इकडे आलो आणि मला खूप डॉक्टरांचा चांगला प्रतिसाद मिळाला. पूर्ण न्यू रूल्स आणि पूर्ण त्यांची टीम अतिशय खूप छान पद्धतीने माझी सर्जरी झाली आणि मी खूप समाधानी आहे. माझे जवळजवळ 2500 मला ग्राफ्ट्स बसवले आणि मला आता तुमच्यासमोर रिझल्ट खूप छान आलेला आहे. मी सर्व न्यू रूल्स आणि टीमचे आभार मानतो.